गजाननाय नमः। जगन्नाथा श्री हरिदेवा आरती गातो स्वच्छंदे जगन्नाथा श्री हरिदेवा आरती गातो स्वच्छंदे जगन्नाथा श्री हरिदेवा आरती गातो स्वच्छंदे। जय जयाजी जगन्नाथा आरती गातो स्वच्छंदे। जय जयाजी जगन्नाथा आरती गातो स्वच्छंदे। वेंकटेश्वरा हे जगदीशा वेंकटेश्वरा हे जगदीशा वेंकटेश्वरा हे जगदीशा जगत्पालका जय जय हे बालाजी। शेजेवरी तो बहुडला तो शेजेवरी जो पाहुडला तो शेषनाग शयनी सावा शेषनाग शयनीय सावा शेषनाग शयनीय सावा शयनीय सावा शयनीय सावा महालक्ष्मी करीत से सेवा जय जय बालाजी देवा जय जय बालाजी देवा जय जय बालाजी देवा शंख चक्र गदाधारी शंख चक्र गदाधारी तिरुमलाच्या पायथ्याशी तिरुमलाच्या पायथ्याशी प्रगटला श्रीहरी प्रगटला श्रीहरी बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा तिरुपति बालाजी देवा। लक्ष्मीकांता दशावतारा लक्ष्मीकांता दशावतारा गरुड वाहना चतुरानन ताता गरुड वाहना चतुरानन ताता चतुरानन ताता चतुरानन ताता। अमृत मंथन देवदानवानी रचिले दक्षिणी देवा मोहिनी रूप तू घेतिले मोहिनी रूप घेऊनी देवा ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले ब्रह्मांड तारिले
गोविंद श्री हरी गोविंद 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 श्री हरि गोविंद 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 श्री हरि गोविंद जय देवी जय देवी वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते जय देवी वागेश्वरी माते आरती ओ वाळू तुझला ज्ञानेश्वरी माते आरती ओ वाळू तुझला ज्ञानेश्वरी माते वीणावादिनी स्वरदायिनी वीणावादिनी स्वरदायिनी वीणावादिनी स्वरदायिनी स्वरदे शारदे वरदे मयुरेश्वरी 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 मयूरावरी आरूढ शारदा वीणावादिनी मयुरावरी आरूढ शारदा वीणावादिनी स्वर आरती ओ वाळीन तुझला स्वरगामिनी स्वर आरती ओ वाळीन तुझला स्वरगामिनी शारदे स्वरगामिनी वरदे स्वरगामिनी पूर्ण परब्रह्म ज्ञानदे पूर्ण परब्रह्म ज्ञानदे पामर मी उभा द्वारे पामर मी उभा द्वारी स्वरदे माते आरती गाया स्वरदे माते आरती गाया अर्पिन स्वर सुमने तव चरणी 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 शारदे वागेश्वरी ज्ञानदे ज्ञानेश्वरी शारदे वागेश्वरी ज्ञानदे ज्ञानेश्वरी स्वरावली तव चरणी अर्पितो माते स्वरावली तव चरणी अर्पितो माते सर्व रे ग प
प ध प ध सा सा रे ग रे ग प ध सा द प ग प ध सा प ध सा सा रे ग रे सा रे नि सा रे ध नि सा ज्ञान सागर हा हृदयी भरू दे जय देवी जय मयुरेश्वरी जय वागेश्वरी जय ज्ञानेश्वरी ज्ञान दे निरंतरी ज्ञान दे निरंतरी मयुरावरी भय सोनी दर्शन दे सरस्वती तू प्रसन्न हो मयुरावरी भय सोनी दर्शन दे सरस्वती तू प्रसन्न हो सरस्वती तू प्रसन्न हो सरस्वती तू प्रसन्न हो समयीची वात पेटली देवा तुका भेटली देवा तुका भेटली समयची बात पेटली देवा तुका भेटली समयची वाट पेटली देवा तुका भेटली समयची वात पेटली देवा तुका भेटली समयची वाट पेटली देवा तुका भेटली उजवाडाची किरण पाकारली उजवाडाची किरण पाकारली देवा तुझ्या पायाकडे बाळ तुझी एकटावली देवा तुझ्या पायाकडे बाळ तुझी एकटावली देवा तुझ्या पायाकडे बाळ तुझी एकटावली मोठ्या हातातेरी तो गुलाल उबेलो दांबावले तो मोत्या सातेरी तो गुलाल उबैलो दांबावले तो गुलाल उबैलो दांबावले तो गुलाल उबैलो दांबावले तो गुडिय खेळलो आजोबा कटंगा दादा महाराजा गुडियो खेळलो आजोबा कटंगा दादा महाराजा जे माये कुंकळ काणी छल्या फुलांनी सोबल्या गे माझे माये कुंकळ कानी जल्या फुलानी सोबल्या गे आई मजे लैराई तांब्या कशात बसल्या गे आई मध्ये लैराई तांब्या कशात बसल्या गे तांब्या कशात बसल्या गे तांब्या कशात बसल्या गे पर्वताच्या उंच माथ्यावर सासाय तुझी चंद्रेश्वरा पर्वताच्या उंच माथ्याचा साय तुझी चंद्रेश्वरा परशुरामाची भूई राखा बाबा माझ्या बोडगेश्वरा परशुरामाची भूय राखता बाबा माझ्या बोडगेश्वरा बाबा माझ्या बोडगेश्वरा बाबा माझ्या बोडगेश्वरा मोठ्या हातातेरी तो गुलाल उबेलो दांबावले तो मोत्या सातेरीचो गुलाल उबैलो दांबावलेचो गुलाल उबैलो दांबावलेचो गुलाल उबैलो दांबावलेचो गुलाल उबेलो जांबावले तो
गणेश चतुर्थीच्यो समेस्त गोंयकारांक हुनहुनीत परबी. रवींद्र भवन साखळे. डॉक्टर प्रमोद सावंत स्पीकर गोवा लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. विघ्नहर्त्या गणपतीक वंदन करून चवथ म्हटली काय गोंयकारांचो सगळ्यात व्हडलो उत्सव आणि ह्या चवथीच्या उत्सवाच्या निमित्तान म्हणजे गोंयकार सगळ्या भावा भयणींक हांव ह्या चवथीच्यो शुभेच्छा व्यक्त करता. आणि ही चवथ विशेष करून गोंयकारांची ही पर्यावरण पूरक अशी चवथ जावची, जेणे करून आमी सगळ्यांनी ह्या चवथीक एकच शपथ घेवचो की पर्यावरणाची आमी हानी खंयच करचे ना, प्रदूषण मुक्त चवथ करतले. ताच्या खातीर आमी म्हाका दिसता चडांत चड लोक ह्या पर्यावरण पूरक चवथी खातीर एकी कडेन येतले, जेणे करून मोठ्याशा प्रमाणात आमी फोग लावचे ना आनी प्रदूषण करचे ना हाची शपथ घेवया. सगळ्या गोंयकारांक हांव ह्या चवथीच्यो शुभेच्छा दिता म्हाज्या वतीन आनी आमच्या साखळी मतदारसंघाच्या वतीन. आणि ब्रह्मा स्पोर्ट्स क्लब. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis, kebabs and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at a party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755-8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. Wishing all clients, well-wishers and all Goans a very happy Ganesh Chaturthi. Customer satisfaction is blessing. Rajdeep Builders provide fully furnished, good quality residential flats with 5 years warranty. Completed projects: Taligaon, Mapsa, Batle Panji, Dona Paula, Chimwell and Santa Cruz. Ongoing projects: Mercedes, row houses cum flats in Socorro and Cabeza, Santa Cruz. Success begins with dreams, then it is followed by good planning, struggle, Suddha Karma, and finally rewards, that is, success. The most powerful tool we have is power of positive thoughts. Rajdeep Builders. Our address is 202 2nd floor, Matthias Plaza, above Canara Bank, 18 June Road, Panji, Goa. You can call us on 0832 222 7755 or 56. You can also visit our website www.rajdeepbuilders.com. मंगलमय भगवंत स्वामी, म्हणती तुझला मंगलमूर्ती. शुभ कार्यासी स्तवितो तुझला, मंगलमूर्ती नमोस्तुते. श्री गजाननाय नमः. जय तु जय देवी, सा तेरी माते. जय तु जय देवी,
देवी तू शुभ कल्याणी माते, देवी तू वरदायिनी माते, देवी तू शुभ कल्याणी माते, देवी तू वरदायिनी माते. ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती, ओठावरी आम्हा भक्तांच्या रोज तुझी आरती. सातेरी देवी आम्हा तुझ विण कोण तारे, सातेरी देवी आम्हा तुझ विण कोण तारी, तुझ विण कोण तारी, तुझ विण कोण तारी. नमोस्तुते देवी सातेरी, देवी सातेरी, नमोस्तुते देवी सातेरी, देवी सातेरी, नमोस्तुते देवी सातेरी. देवी सातेरी, सातेरी जगदंबे भवानी रजनी भाव पावगे. अंबे आई, ठेवितो मस्तक तव चरणी, ठेवितो मस्तक तव चरणी. जय तू जय देवी सातेरी माते, जय तू जय देवी सातेरी माते, सातेरी माते. सातेरी माते. जय शिवा ओंकारा, जय शिवा ओंकारा. नमः शिवाय शिव हरा, नमः शिवाय शिव हरा. नमः शिवाय नमो शिव ओंकारा. नमः शिवाय नमो शिव ओंकारा. आरती ही करीतो शिव भोळा, आरती करीतो शिव भोळा.
दिंडीला जाऊ देना आई, आज मला दिंडीला जाऊ देना आई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई. आज मला दिंडीला जाऊ देना आई, आज मला दिंडीला जाऊ देना आई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई. दिंडीत चालतो विठूचा गजरा, दिंडीत चालतो विठूचा गजरा, दिंडीत चालतो विठूचा गजरा, दिंडीत चालतो विठूचा गजरा. बांधून दे आई चार भाकर, बांधून दे आई चार भाकर, बांधून दे आई चार भाकर. जय विठोबा रखुमाई, जय विठ्ठले रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठ्ठले रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठ्ठले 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 रखुमाई, जय विठ्ठले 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 रखुमाई. तुळशी वृंदावन घेऊन डोही चाललो पंढरी, तुळशी वृंदावन घेऊन डोही चाललो पंढरी. विठू माझा सावळा उभा विठेवरी, विठू माझा सावळा उभा विठेवरी. त्याच्या भेटीला जाऊ देना आई, त्याच्या भेटीला जाऊ देना आई, त्याच्या भेटीला जाऊ देना आई, त्याच्या भेटीला जाऊ देना आई. आज मला, आज मला, आज मला दिंडीला जाऊ देना आई, आज मला दिंडीला जाऊ देना आई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई, दिंडीत विठ्ठल संगे राखू माई. जय विठोबा रखू माई, जय विठ्ठले रखू माई, जय
कूक डेकोरेशन तर्फे तुमकां सगळ्यांक गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा. गणेश चतुर्थी तुमकां भरभराटीची आनी मोलादीक हेजी वचूं. डेकोरेशन एक करपाची संदी दिली म्हणून हांव स्टुडंट मिडियाच्या मनात आजातल्यान हे बरें करूं. Quality and precision, the mantra of good engineering. As dealer of quality pumps and electrical contractors of repute, we always look at the foundation of great engineering principles as our guiding star, our philosophy, and we put it to work every day. Dealers for Willow pressure pumps, fluid and power automations, electrical contractor and consultants, infrastructure project for electrical work which includes extra high voltage, underground cabling, internal wiring for residential, commercial and industrial clients. SuperX Fire Services. God creates and saves. We, SuperX with honesty, serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at SuperX Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989. Supported by Zuari Agrochemical Limited. ओम नमो जी गणनायका एकदंता वरदायका स्वरूप सुंदरा विनायका करी कृपा गजमुखा श्री गजाननाय नमः. त्रैलोक्याचा दाता उभा पाठी राखा. त्रैलोक्याचा दाता उभा पाठी राखा. तुझीच सेवा गणो अनंता. जय देवा जय दामोदरा. दामोदरा
स्मरता धाव घेई भवसागर ताराया नित्य स्मरता धाव घेई भवसागर ताराया महारुद्र अवतार धरुणी दुष्ट संहाराया महारुद्र अवतार धरुणी दुष्टा संहाराया पालखी खांद्यावरी घेऊन नाचे भक्तांच्या कैवारी दामोदर हासे पालखी खांद्यावरी घेऊन नाचे भक्तांचा कैवारी दामोदर हासे पालखी खांद्यावरी घेऊन नाचे भक्तांच्या कैवारी दामोदर हासे पालखी खांद्यावरी घेऊन नाचे भक्तांचा कैवारी दामोदर हासे विषते प्राशुनी नीळकंठ म्हणविला हर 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 महादेव हर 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 महादेव मणिमल्ल संहारुनी मार्तंड दाहला हर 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 महादेव हर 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 महादेव भक्त प्रार्थिती दया सागरा भक्त प्रार्थिती दया सागरा धन्य तो अवतार झाला दामोदर माझा धन्य तो अवतार झाला दामोदर माझा दामोदर माझा दामोदर माझा जय दामोदरा दामोदरा जय दामोदरा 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 जय दामोदरा दामोदरा जय दामोदरा दामोदरा जय दामोदरा दामोदरा जय दामोदरा शिवलिंगावरी बेलवाहुनी पुण्य मिळे भक्ताला मनोभावे वंदन करूया जय देवा दामोदराला ओम नमो दामोदराय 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 दीनाची माऊली माझी केळबाय सातेरी
तूच कृपा घणी तूच वैष्णवी तूच दुर्गा कारिणी व्याघ्रायणी बैसूनी जननी तूच आमुची रक्षिणी आम्ही तुझे हो कारणी आम्ही तुझे हो कारणी आम्ही तुझे हो कारणी आम्ही तुझे हो कारणी दीनाची माऊली माझी केळबायता तेरी दीनाची माऊली माझी केळबायचा तेरी शिरी मुकुट शोभती अंगी फुलाचा भार श्री मुकुट शोभती अंगी फुलाचा भार हाती त्रिशूळ गदा गळी कवळ्याचा माळा हाती त्रिशूळ गदा गै कवड्याचा माळा रुंड मुंड गणी ज्वाळा दिव्य स्वरूपिणी कळा गेशी नववतारा गेशी नववतारा रुंड मुंड अग्नी ज्वाळा दिव्य स्वरूपिणी कळा घेशी नव अवतारा घेशी नव अवतारा घेशी नव अवतारा दीनाची माऊली माझी केळबायता तेरी दीनाची माऊली माझी केळबायता तेरी करी कृपेची सावली तू आमुची केळबायता तेरी हरी कृपेची सावली तू आमची केळबायता तेरी दीनाची माऊली माझी केळबायता तेरी दीनाची माऊली माझी केळबायता तेरी माझी केळबायता तेरी माझी केळबायता तेरी विठ्ठला माय बापा माय बापा माय बापा विठुरायाची आस धरूनी आले वारकरी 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 चालली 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 पंढरी दिंडी चालली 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 पंढरी जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
देहभान विसरून दंगते नामाचा गजरी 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 दर्शन देई भक्ताला तो सावळा श्रीहरी सावळा श्रीहरी दर्शन देई भक्ताला तो सावळा श्रीहरी सावळा श्रीहरी सावळा श्रीहरी दिंडी चालली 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 पंढरी दिंडी चालली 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 पंढरी चला पंढरीची जाऊया लीन विठ्ठलाची होऊया चला पंढरीची जाऊया बिन विठ्ठलाची होऊया बिन विठ्ठलाची होऊया बिन विठ्ठलाची होऊया जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठला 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 चणेकर क्लासिक घरगुती पारंपरिकरित्या चणेकर कुटुंब तयार करतात ते खाजे, गरम मसालो आणि हेर गोड पदार्थ जसे लाडू, चकऱ्यो, शंकरपाळ्यो, फरसाण, चिवडो, गोवन स्टाईल भडंग आणि काजू बर्फी. ताजे, उच्च दर्जाचे आणि पोषक खावपाचे पदार्थ म्हळ्यार चणेकर क्लासिक वडाचा वाडा दिवचले. चवथ आणि दिवाळेच्या वजांच्यो ऑर्डरी आयजूच दिया. चणेकर क्लासिक्स 9623023444. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सर्वदा. हांव प्रदीप शेट, भारतीय जनता पार्टी जनरल सेक्रेटरी, पक्षाच्या आणि आमच्या मडकय मतदारसंघाच्या सगळ्या कार्यकर्त्यां-तर्फे हांव तुमकां ह्या गणेश चतुर्थीची उन्नोलीत परबी दिता. हे वर्ष निवडणुकीचे वर्ष आसा. येता त्या 19च्या वर्षात देशाचे प्रायम मिनिस्टर म्हणून श्री नरेंद्र मोदी हांकां आमी तेंको दिवपाक जाय. घडराया कडेन आमी त्यांचे यशा बद्दल आमी मागपाक जाय. Welcome to JK Hotel with AC and non-AC family restaurant and lodge. We serve authentic Goan food with special Goan fish curry rice. Visit Bhavani Creators for fresh Goan taste, bakery products, cakes, pastries, puffs and biscuits. JK Hotel.